मोत्याची माळ, सोन्याचा साज, रावांचं नाव घेते. मकर संक्रांतीचा सण आहे आज. सोन्याला आला 50,000 तोळे भाव, रावांचं घेते मी उखाण्यात नाव. घराच्या दाराला आंब्याच्या पानांचे तोरण, रावांचे नाव घेते. मकर संक्रांतीचे आहे कारण. संक्रांतीच्या सणाला देते सुवासिनींना वाण, रावांच्यामुळेच मिळतो मला हळदी कुंकवाचा मान. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचे प्रेम हेच माझ्या सुखी संसाराचे गुपित. संक्रांतीच्या सणाला आकाशात उडतात पतंग, खूप सुखी आहे मी रावांच्या संग. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, रावांचे नाव घेते मी मकर संक्रांतीच्या वेळी. संसाररूपी सागरात पती असावे हौशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. माझ्या संसाराला नजर न लागो कोणाची, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. धन्यवाद.